दुग्ध व्यवसाय करताना तुम्ही कुठल्या मार्गाने तुम्ही त्याची विक्री करताय, सर्वात पहिल्यांदा आपण बाय प्रॉडक्ट किंवा या गोष्टीकडे जायलाच नको. सर्वात पहिल्यांदा फक्त आपण दूध विक्री याच गोष्टीबद्दल बोलूया. तर दूध विक्रीमध्ये आपण बोलत असताना दुधाची विक्री करताना तुम्ही कुठल्या तरी डेअरीला दूध देताय का, तुम्ही स्वतः सेल करताय किंवा डायरेक्ट कस्टमर टू कस्टमर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन दूध देताय, या 3 टप्प्यामध्ये आपण त्याचं एक विश्लेषण आपण बघूया. पहिल्यांदा आपण विचार करूया की एखाद्या आपण डेअरीला समजा दूध देतोय, कुठल्याही डेअरीला असतो, म्हणजे जे ह्यूज क्वांटिटीमध्ये जे कलेक्शन करतात अशा ठिकाणी जेव्हा आपण दूध देतोय तर त्या ठिकाणी फॅटनुसार दूध घेतलं जातं आपलं. आता फॅटनुसार दूध घेतलं जातं, तिथं फॅट कधी लागतं किंवा कधी होईल ते सगळं आपलं चारा व्यवस्थापन काय असेल, आपलं पाण्याचं नियोजन कसं असेल, म्हशीची निगा कशी राखली जाते, ब्रीड कोणती आहे, या सगळ्या गोष्टीवर या डिपेंड आहेत. तेव्हा त्याच्यावरनं आपल्याला त्या गोष्टीची फॅट कळते की दुधाची